फायदे मिळतात आपल्याला, जसं की आपली स्मरणशक्ती वाढते, एकाग्रता वाढते आणि आपली वाणी सुधारते. शारदा विनते सुनहनारी, माँ शारदा विनते सुनहनारी. सरि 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 गरि रि गरि गरि गम ग गम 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 पम गरि सनि सरि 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 गरि रि गरि गरि गम ग गम गम पम गरि सनि स. माँ शारदा, माँ शारदा, माँ शारदा.